आला असता संजय राऊत म्हणतात त्यांच्या सरकारमध्ये जी काही लोक आहेत ती आमच्यावरती संपर्कात आहे, नाराजी वाक्य अजून हे दिसून येते. खरं म्हणजे संजय राऊत यांनी दुसऱ्याच्या घरामध्ये काय चालले हे कशाला डोकावत बसतो, तुमचं पहिले सुधारा काय करायचं ते त्याचं तुम्ही पहिल्यांदा चिंतन करा, त्याचं आत्मपरीक्षण करा, तुम्ही ते शपथविधी तुम्ही ह्याच्याबद्दल त्याच्याबद्दल आम्ही समर्थ आहोत आणि एकोप्याने हे महाराष्ट्र जो आहे तो चालवण्याची ताकद आहे, त्यामुळेच तो विश्वास जो आहे तो महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीवर टाकलेला आहे. भाजपमध्ये काय बदल दिसून येणार का? गतिमान सरकार महाराष्ट्रामध्ये गतिमान सरकार पुढे जाणार नाही? निश्चितपणे या 2 वर्षामध्ये देखील खूप चांगले क्रांतिकारी निर्णय जे आहेत ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झाले आणि आता फडणवीसांच्या नेतृत्वाखाली सरकार आहे आणि एक दिलाने चांगले निर्णय करण्याकरताच हे सरकार आलेलं आहे, म्हणूनच त्यांच्यावर विश्वास टाकला आहे आणि पुढच्या काळामध्ये देखील हे सरकार गतिमानतेने आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे नुसतं चालणार नाही तर धावेल. तर पेन्शन असेल, त्यांची पगारवाढ असेल, अशा महत्वाच्या गोष्टी त्या अजून नाही. या 2-3 गोष्टी ज्या आता म्हणजे प्रकर्षाने करायला लागणार आहे, एक तर मुख्यालयाचा जो विषय आहे की मुख्यालयाला राहणं हे कंपल्सरी करण्याचा मुळामध्ये हा थोडा प्रॅक्टिकली म्हणजे माननीय शिंदे साहेबांनी खूप चांगला प्रतिसाद दिला होता, त्यांच्या ते मुख्यमंत्री असताना याच्यावर चर्चा झाली, त्याच्या काही अटी शर्ती बदलण्याची गरज आहे कारण वाहतुकीची साधनं एवढी उपलब्ध झालेली आहे की त्या माध्यमातून असं काही नाही आणि फक्त शिक्षकाकरता नाही सर्वच सरकारी सेवांकरता ही अट आहे आणि त्याच्यामुळे ती नवीन काही त्याच्यामध्ये बदल करून मुख्यालयाचा विषय जो आहे तो शासनाने आणावा अशी आमची भूमिका आहे, ती निश्चितपणे त्यांनी मान्य पण केलेली आहे. कालिदास कोलंबकर यांना हंगामी अध्यक्ष बनवण्यात आलेलं आहे, कसं होतं लवकरात लवकर मंत्रिमंडळाचा विस्तार होईल? कालिदास कोलंबकरांनी तर गिनीज बुक रेकॉर्ड केलं आहे आणि 9व्यांदा सलग निवडून येणं हे सोपं आहे. खऱ्या अर्थाने तळागाळातला असा हा आमचा नेता आहे आणि त्याकरता त्यांनी हा रेकॉर्ड चांगल्या पद्धतीने केला आहे. पुढच्या या 4 दिवसांमध्ये मला वाटते कालच जाहीर केलेलं आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी की शेवटी अधिवेशन जे आहे त्या अधिवेशनाच्या आधी नवीन रचना जी आहे ती होईल. आता हा निर्णय जो आहे तो महायुतीचे नेतृत्व त्यांचे एकत्र बसून ते घेत असतात आणि तो लवकरच ते निर्णय घेतील. मंत्रिमंडळाचा विस्तार नवीन संधी नाही तो सुद्धा 16 तारखेच्या आत घ्यायचं त्यांनी मान्य केलं आहे आणि त्यांनी जाहीरही केलेलं आहे आणि नेहमीच ज्या ज्या वेळेला आमचं सरकार किंवा महायुती म्हणून आमचं सरकार येतं त्यावेळेला एक समतोल अशा प्रकारचं मंत्रिमंडळ जे आहे ते त्या ठिकाणी फॉर्म होतं की जे समर्थपणे 13 कोटी लोकांची सेवा करू शकतो. ठाणे जिल्ह्यासाठी या ठाण्यासाठी भाजपकडनं मंत्रिमंडळात नाही शेवटी हे आमचं नेतृत्व जे आहे ते ठरवत असत आणि त्यामुळे त्यांना जे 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 समतोल साधता येईल तो ते समतोल साधत असत. आमचं काम आहे की त्यांनी जो निर्णय घेतला त्याचं पालन करणं आणि ते चांगला योग्य निर्णय घेतच असतात. संजयराऊतांचं म्हणणं आहे की काल शपथविधी सोहळ्या वेळेस भाजपने पूर्ण तयारी केली होती, ते जर शिक्षकांच्या अनेक विविध मागण्या पुन्हा एकदा दुसरं पर्व फडणवीसांचं आलेलं आहे, कसं होतं महाराष्ट्र काल ही मागण्या पूर्ण होती? नाही आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक परिषद जी संघटना आहे त्याचा मी संस्थापक आहे आणि जवळजवळ 25-30 जिल्ह्याच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. शिक्षकांच्या शिक्षणाच्या विद्यार्थी हिताच्या गोष्टी ज्या आहेत ते शिक्षक परिषदेच्या माध्यमातून आम्ही करत असतो. ज्या प्रलंबित मागण्या आहेत अनेक मागण्या ज्या आहेत त्या आधीच्या सरकारमध्ये 2.5 वर्षामध्ये आम्ही केल्या पूर्ण केल्या. ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या पुढच्या काळामध्ये निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना भेटून आम्ही मार्गी लावू आणि निर्णय जिल्ह्यामध्ये
ऍक्टिव्ह संघटना असल्यामुळे त्या त्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून देखील त्या पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. निवडणुकीमध्ये शिक्षकांचा मोठा उपयोग असतो. आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषद जी संघटना आहे त्याचं मी संस्थापक आणि जवळजवळ 25 जिल्ह्याच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. शिक्षकांच्या शिक्षणाच्या विद्यार्थी हिताच्या गोष्टी ज्या आहेत शिक्षक परिषदेच्या माध्यमातून आम्ही करत असतो. ज्या प्रलंबित मागण्या आहेत अनेक मागण्या ज्या आहेत त्या आधीच्या सरकारमध्ये भाषेमध्ये आम्ही गेल्या पूर्ण केल्या. ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या पुढच्या काळामध्ये निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना भेटलो आणि मार्गी लावू आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ॲक्टिव्ह संघटना असल्यामुळे त्याच्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून देखील त्या पुण्याचा आम्ही प्रयत्न करतो. निवडणुकीमध्ये शिक्षकांचा मोठा उपयोग होत असतो. मात्र त्यांच्यामध्ये पाहायला गेलं तर पेन्शन असेल, त्यांची पगारवाढ असेल अशा महत्त्वाच्या गोष्टी त्या अजून करून घेतात. नाही, या दोन तीन गोष्टी ज्या आता म्हणजे प्रकर्षाने करायला लागतात. एक तर मुख्यालयाचा जो विषय आहे की मुख्यालयाला राहणं हे कंपल्सरी करण्याचा मुळामध्ये हा थोडा प्रॅक्टिकली म्हणजे माननीय सिद्धेसाहेबांनी खूप चांगला प्रतिसाद दिला होता. त्यांच्या मुख्यमंत्री असताना याच्यावर चर्चा झाली. त्याच्या काही अटी शर्ती बदलण्याची गरज आहे. कारण वाहतुकीची साधनं एवढी उपलब्ध झालेली आहे की त्या माध्यमातून असं काही नाही. आणि फक्त शिक्षकाकरता नाही, सर्व सरकारी सेवांकरता ही अट आहे. त्याच्यामुळे ती नवीन काही त्याच्यामध्ये बदल करून मुख्यालयाचा विषय जो आहे तो शासनाने आणावा अशी आमची भूमिका आहे. ती निश्चितपणे त्यांनी मान्य पण केली. तर कालिदास कोलंबकर यांना हंगामी अध्यक्ष म्हणून आलेला आहे. तसं आता लवकरच आपण मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. कालिदास कोलंबकरांनी तर निवडणूक रेकॉर्ड केला आहे आणि 9व्यांदा सलग निवडून येणं हे सोपं आहे. खऱ्या अर्थाने कलाकारातला असा हा आमचा नेता आहे आणि त्याकरता त्यांनी हा रेकॉर्ड चांगल्या पद्धतीने केला आहे. पुढच्या या 4 दिवसामध्ये मला वाटते कालच जाहीर केलेलं आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी की शेवटी अधिवेशन जे आहे त्या अधिवेशनाच्या आधी नवीन रचना जी आहे ती होईल. नारळीकरच्या जागी काय वाटतं आपण असं अध्यक्ष हा निर्णय जो आहे तो महायुतीचे नेतृत्व त्यांचे एकत्र बसून ते घेत असतात आणि तो लवकरच ते निर्णय घेतील. मंत्रिमंडळाचा हिस्सा लवकरात लवकर नवीन लोकांना संधी नाही तो सुद्धा 16 तारखेच्या घ्यायचं त्यांनी मान्य केलं आहे आणि त्यांनी जाहीरही केलेलं आहे. आणि नेहमीच ज्या ज्या वेळेला आमचं सरकार किंवा महायुती म्हणून आमचं सरकार येतं त्यावेळेला एक समतोल अशा प्रकारचं मंत्रिमंडळ जे आहे ते त्या ठिकाणी फार मोठं की जे समर्थपणे 13 कोटी लोकांची सेवा करू शकतो. सर, ठाणे जिल्ह्यासाठी या ठाण्यासाठी भाजपकडनं मंत्रिमंडळात लवकर लवकर नाव सुचवावं, तुमचं देखील नाव सांगितलं, संतकडे असतील, रंजत चव्हाण असतील, तर खास करून ठाण्यामध्ये तुमचं नाव समोर येतं की बाबा या ठिकाणी वरील आलं. आणि शेवटी हे आमचं नेतृत्व जे आहे ते ठरवत असतं आणि त्यामुळे त्यांना जे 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 संतोल साधता येईल ते संतोल साधत असतं. आमचं काम आहे की त्यांनी जो निर्णय घेतला त्याचं पालन करणं ते चांगला योग्य निर्णय घेतला. संजय तुमचं म्हणणं आहे की काल 36 वेळेस भाजप पूर्ण तयारी केली होती ते जरी नसते आले ते पण शक्यतेने झाला असता. संजय राऊत म्हणतात त्यांच्या सरकारमध्ये जी काही लोक आहेत ती आमच्यावर देखील संबंधित आहेत, नाराजी वाटते अजूनही दिसून येतो. खरं म्हणजे संजय राऊत यांनी दुसऱ्याच्या घरामध्ये काय चाललं आहे कशाला डोकावत बसतात. तुमचं पहिले सुधारा काय करायचं आहे त्याचं तुम्ही पहिल्यांदी चिंतन करा, त्याचं आत्मपरीक्षण करा. तुम्ही ते शपथविधी तुम्ही ह्याच्याबद्दल त्याच्याबद्दल आम्ही समर्थ आहोत आणि एकोप्याने हे महाराष्ट्र जो आहे तो चालवण्याची ताकद आहे. त्यामुळेच तो विश्वास जो आहे तो महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीवर टाकले. भाजपमध्ये काय बदल दिसून येणार का गतिमान येणाऱ्या 5 वर्षात कशा प्रकारेचं काम असेल सरकार पुढे? नाही, निश्चितपणे या 2 वर्षामध्ये देखील खूप चांगले क्रांतिकारी निर्णय जे आहे ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झाले आणि आता फडणवीसांच्या नेतृत्वाखाली सरकार
आणि एक दिलाने चांगले निर्णय करण्याकरता जे सरकार आलेलं आहे म्हणूनच त्यांच्यावर विश्वास करतो. आणि पुढच्या काळामध्ये देखील हे सरकार गतिमानतेने आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे नुसतं चालणार नाही तर धावेल. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.